हा. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर मॉर्निंग झाले, शिव लेट येणार आहे आज. त्यासाठी मस्ती करायला भेटेल आपल्याला, उद्या परवापासून भेटेल, उद्या तर सुट्टी आहे. तर आज काय कसं काय विशेष होणार आहे, काय वेगळं होणार आहे, काय करते गुडगुड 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 गुडगुड. तर आज काय विशेष होणार आहे, काय वेगळं होणार आहे, काय माहिती नाही. ब्लॉग बघत राहा बघत राहा बघत राहा. आणि आपले रत्नागिरीचे ब्लॉग बघा. तर उभ्या तर चाय ठेवायचे नाश्त्याला. शिव नाही तर आपण लवकरच जाऊ ऑफिसला, ट्राफिक लय असते. ट्रॅफिक सकाळ सकाळ ट्रॅफिक, संध्याकाळी ट्रॅफिक, त्यातच टाईम निघून जातो. तर बघत राहा तुम्ही ब्लॉग आणि हे बघत राहा, भेटत राहू आपण. तर मित्रांनो, जरा नाश्ता करून घेऊ. चाय आणि मम्मीने बनवल्या कडक चपाती खाऊया ऑफिसला जा बस. तर हे इकडे ये तू पण, हे घ्या थोडंसं. आता काय तर चला नाश्ता करू आणि ऑफिसला जाऊ. इकडे चाय आणि कडक चपाती. तर आल्यावर भेटूया आपण. शिव असेलच घरी बहुतेक, मजा मस्ती भाऊ. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी, पण ऑफिसवरनं आलो आहे, फ्रेश झालो आहे. पण आम्ही चाललेलो आता डीमार्टला. बरेच दिवसानंतर चालू होता प्लॅन, दिवाळीच्या आधी गेलेलो, ते आता चाललो आहे. तर डीमार्टला चाललो आहे, बघूया आपण. गर्दी नको, फक्त घेता आलं पाहिजे. थोडंसं शूट करून घ्या, तिथे शूट करून देत नाही. बघूया आपण तर काय काय कसं काय घ्यायचं आहे. तर बघू, करायला भेटलं तर करू, नाही तर घरी आल्यावर भेटूया. तर चला आता निघूया. आता वाजले जवळजवळ 8 वाजायला आलेत. किती वेळ लागतोय काय, शॉपिंग नाही, सगळं किराणाचं स्टोअरच घ्यायचं आहे आम्हाला. हे बघा, बॅग पिशव्या घेतलेल्या आहेत सर्व. झालं, चला मग. हां, तर चला निघूया आता, डीमार्टला भेटू. डीमार्टमध्ये शॉपिंग चालू आहे आमची. आम्हाला दाखवतो थोडं. इकडे बघा आता काय घेत आहेत ते. भारी आहे ना हे? हलकं बघ किती आहे. काय ग, हलकं आहे. आपलेच आहे ना, 500 रुपये. चांगली आहे ना, घे मग. घ्यायची होती रे, पण घे ना, जडबं काय मागे पण बघितलं, याच्यातच बनवतात. घे ना मग. हलका आहे पण आण काय हलकं आहे ते, हलकं आहे. आपेचं हलकं आहे. दुसरं हिरा टाईप नाही, पावडर आहेच नेले वाटतं. ते माझ्या दुकानवाले तो भांडीवाल्याकडे चांगलं भेटेल. सगळं घेऊन तर झालेलं आहे ग्लोसरी. आता बिलिंग काउंटरच्या लाईनीमध्ये उभा आहे. ह्यासाठी शूट करून देत नाही, मोबाईल बघितला की बोलतात त्यामुळे बघ जास्त शूट केला आहे. ऑटोमध्ये भेटली जाऊया. मधून निघालोय आम्ही. सामान पाठी सामान, बाय काय सामान अजून पाहायचे तर खाली सामान. तर आता घरी जाऊ. आम्ही 3 जण बसलोय.
सगळे बघत होते, गर्दी कमी होती ना शूट करायला. हा शूट करायला सगळे असे मोबाईल काढायची पोटी. थोडं घेतलंय मी, बाकी काय घेतलं नाही जास्त. चला आता घरी जाऊन भेटूया. मित्रांनो डीमार्टला कोणाचा फोन आहे? फोन यायला लागले. चले बोल तरी. डीमार्टवर बोल. आल्यानंतर भरपूर जेवण वगैरे. व्हिडिओ कॉल आला. व्हिडिओ कॉल. बर्थडे सेलिब्रेशन साठी आलेत. कोण आहे बघ? राखेदाच आहे. तर हा बोलत नाही, आपण बोलतो. चला भावाचा बर्थडे इथं. तर व्लॉगची सुरुवात झाली, तुम्हाला माहितीच आहे. आणि आपला भाऊ जरा बिझी. हे काय बनवताय? व्हिडिओ कॉल. हे बघ काय बनवतात गावाला. काय दाखव. हे बघ हे भेटलं का ब्लॉग मध्ये? विजिता वहिने विनर चिकन बर्थडे इकडं आणि बनवतात तिकडं. काय रे तुझ्या फोन मध्ये तुला तुझ्याकडे फेस कर. 2 पीस पाठवा. 2 पीस. सोनू, मानव आणि आपला 2 पीस पाठवा. ते सगळेजण आले. थँक्यू. आणलाय रे. इथं पण केक आहे. काय केला? ऑनलाईन मागवलाय मामे. ओके. अरे आम्ही आलो बनवरे. आता बोला विश करा. काय बोलू? केलं हॅपी बर्थडे बा. अरे धन्यवाद. मामा कुठे? मामा आता तर बोलले ना. इमर्जन्सी hospital. बाकी आहे. झाली झोप. अरे झोपेतनं उठून आलाय. हॅलो. हॅपी बर्थडे. थँक्यू. का काय केक भाई हो. लेग पीस बनवतात हे इकडं गावाला. ए गुड्ड्या, हे ए बघ. मार्गाशी लेग पीस पाठव. काय बोलताय? त्या भावाने केक आणलाय. इकडे बायकोनी केक मागवलाय ऑनलाईन. ब्लॉग चालू भाई. कट कर जरा. नाही काय नाही आलं. इकडे गावाला स्पेशल ए बनवत. नानू काय बोलतो नानू? हा बघ कसं दिसतोय अहमदाबादी. थँक्यू. मजामाचे. काय बोलतो? अरे थँक्यू. हे मंडप टाकला. बघ तू व्हिडिओ मध्ये येतोयस. काम करतो फोन. हे बघ. चला तो कधीपासून जागा आहे. झोप. दोन बसणार नाहीत ना ह्याच्यात. अरे बर्थडे आहे भावाचा. हो भाऊचा आता बर्थडे सेलिब्रेशन होणार. 2 वहिनीने पण आणलाय. ऑनलाईन मागवलाय की नाही ते स्वीट आणायला तोच गेलेला. ब्लॉग आहे भाई. बघू कोणाचा पहिला येतोय. उद्या सकाळी बघ. नाही यार माझा ऍक्च्युली लेट होईल. स्पेशल रत्नागिरीचा आहे ना माझा. अहो बोला हो. आणलाय वहिनीने. ते केक कोण गेलेला? काय कोण गेलेला? केक आणा इथं आलाय तो. ऑनलाईन आणलाय ना. ऑनलाईन. हा मस्त आहे भाई. छोटू म्हणूनच मोठा आहे तो. मस्त केक छान आहे ना. हो तो पण दे ना. आणतो बोल ना. 2 फोटो काढतो ना फोटो पण मला. जाते. हा ना थंबनेलला फोटो येईल. व्हिडिओ काढून फोटो काढ बाई. मामी येत आहेत फोटो मध्ये. उद्या काय शुक्रवार आहे ना. हा बोल. फोटो काढायला आम्ही खाली बसतो जरा. अरे मला टाकायला थंबनेल. सेल्फी काढ ना. त्याच्यात ते सेल्फी भारी ते कडक. सर जरा असं फिर. काय बोलतो? नाही का कर करू इच्छा. हा कर. हा ब्लॉग चालू आहे का तुझा? कुठे ब्लॉग? या एकामध्येच चल. अरे भाई एकामध्ये परत तुझा घे ना तुझ्या मोबाईल मध्ये. घे पकड. आयफोन कशाला घेतले? माझ्यामध्ये हाय स्टोरेज. घे चल. भडकलाय बर्थडेच्या तू चरण घाबरलाय. थांब हँग झाला. नाही ते सगळे डान्सचे व्हिडिओ भरले. नवीन घेऊ चल उद्या.
उद्या घेऊ चल झोपायचं. 18 आलाय. गुगल घेऊ. अरे करा ब्लॉग चालू करा. चल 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 लेट्स गो बॉय. हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर वंदिला हॅपी बर्थडे टू यू. बोलताना वंटी झाला. परत एकदा अरे हे बोलायचं राहिलं. हो हा परत घेऊ काम घे परत घे ते वहिनी बोल. परत घेऊ. हा हा साईडला ठेवतो. आता त्याचा झालं आता. घे परत एकदा बरं. हा बोल. हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू चला बरोबर. घे ना. हा तर. मला कुठं मी तुला पहिलं भरवणार हे बघ. उपवास चालू झाला काय? गुरुवार आहे. गुरुवार चालू झालाय. मंगळवार ज्यावेळी गुरुवार संपले सगळे या वर्षी संपला. माझा मार्गशीर्ष संपलाय माझ्या बर्थडेला. गेल्या वर्षी होता. वहिनींना दरवर्षी असतो. हे नवीन आता- फोन आता. चालतं ते पण चालू दे. ते बरोबर तिथं अँगल घेतलायस का हा फिर हा शाबास. हॅपी बर्थडे. ए भाई हे नको हे. अरे भाई का बर्थडे. अरे ते लावायचं डोक्यावर ती प्लेट नको भरू. हो दुसरी काढला ती ठेवला आणि दुसरी काढला. तू पण हे धर ना. अरे त्याला द्या. मला नको. हातच फिरवायला बोलतो फक्त घे चल. तो पण पुढं नाही झाला हा शाबास. गाड लागते का रे? तू पण बरं आज. ए हाच बरोबर बोलतोय बरोबर. हे नाही हे पण आहे ना. आहो लावा आणि ते सिक्का आहे ना हा, हे तसं काय पण करणार. हो, हो, हो. हात नाही रे. तो आला. आहो तसं राहत कुठं नाही. गेलं? त्याच्यावर नको ठेवू. थांब अरे लाव, पहिले अरे लाव, हो, ते अरे infection लाव. होईल. नको नाही होणार केकचे कुठं नाही राहते. अरे हे त्याच्यावर नको थांब, ठेवू. अरे ते तेल लागले ऑइलचे. हे चॉकलेट टेबलाचं आहे आणि केक म्हणून काढाल ते. राहू दे नाही लागले. नंतर लावू पण थांब ना ती क्रीम घेऊ हे येणार, हे येणार. आता ते हे काय कापलेलंच आहे. ती भरवला नाही बरोबर आहे अजून नाही. चांगलं. हे भाई चांगलं मला बरं. ये ना. बसू नका. मग काय? अरे बापरे असं का पकडलंय भाई? मला काहीतरी गडबड वाटायला लागले. चरण भाई आज तू माझ्याकडे नको झोपू. आज नाही आला झोपून देत माझ्या इथं. अरे मला वाटलं अक्का बरोबर हा, इकडे झोपायला आज. थोडा थोडा अरे. हा. एक शेरोने मिनिट हात- बाई. हे बंद करू काय? बंद कर किती मोठं झालं. केक खा. सगळ्यांनी केक खा. सगळ्यांनी केक खा. हो ब्लॉग शूट करते. हो का हे तुला स्ट्रीट डान्सच्या ह्याला हे नाही आलं का? आम्ही तिकडे असतो. कॉपीराईट नाही आम्ही आला? गेला? कॉपीराईट नाही आला? देव दे म्हणते दे. अरे शिवला बोलायला. शिव नाही आम्ही. देव शिवची तब्येत थोडी डाऊन ना. आहे. नाही जिरणार नाही. झोपायचंय बघ झोपायला. काय केक आहे काय बोलतो? काय केक आहे? स्वतः आणलं टेस्टेड लागतं माहिती तुला? घे ना. हा? नुसता नाही खात. बुक्के मारायला. जसं की पत्रकार पोपटलालचा पेपर कोण वाचत नाही. तुफान एक्सप्रेस चांगलं आहे. तसा कुठून आला भाई? 92. ठीक आहे. तू पण आता उरलेला खालचा का बेस का आवडलं ना? मला. त्याने गोड खाणं फेकलंय आणि टाकलंय ना. अरे खायचं मी चालू केलं. चांगली गोष्ट. आठवड्यातून एकदा ठीक आहे. मला हा राहील ना आठवड्यात अजून आठवडा झाला. पोजिंगला उतरणार आहे. पोजिंगला उतरणार आहे. पण तू हा. हरशील मला असं. पोजिंगला उतरणार आहे. Politics तुझे आहेत ना चांगले. जाऊ दे ना आता. पोजिंगला उतरणार आहेस. हे काय हे काय हे? दे माझी आमची गोळी. तर मित्रांनो झालंय सगळं. डीमार्ट पण झालंय. घेऊन सामान लावायचं आणि नाईट बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. आलेले मित्र मम्मी थँक्यू आणि ऋतूनी केक मागवलेला. केक कटिंग पण झालंय. आता उद्या बघू उद्या काय स्पेशल जेवायला काय असेल. हॅपी बर्थडे. तर चला आजचा ब्लॉग करूया येईल. तर पिल्लू झोपलाय. पिल्लू गेलो तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्या. शुभरात्री.